कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शोज Z5 सोबत, तेही एकदम फ्री. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली? 7. पण लग्न जमलं कसं? ऍक्च्युली माझ्या सासऱ्यांनी माझ्या काकांना विचारलेलं की तू असं असं स्थळ आलंय, तर माझ्या पप्पाने बोलले ठीक आहे आपण बघूया म्हणून. मग आम्ही गेलो ह्यांच्या घरी भेटायला, तर मग इथं मुंबईला आले होते. हो. आणि मग आमचं मग असं जुळलं. मग ठीक आहे, मग पप्पा बोलले ओके. पण असं गोष्ट होती की आम्ही ट्विन्स आहेत. अच्छा, जुळे आहेत दोघी पण. हो. मग आणि ठरवताना म्हणजे कोणती मुलगी म्हणजे कुणाबरोबर लग्न करायचं ती अजून कुणालाच माहित नव्हतं की कुणाबरोबर लग्न करायचंय. थांबा, बोला काय हो, तुमचं बालपण कुठलं? आमचं इकडे आम्ही नेरूळलाच राहिलाय. तुमच्या घरी कोण कोण होतं तुमच्या लहानपणी? ही बहीण, हे आई आणि पप्पा, आम्ही चार जणच होते. हा, चार जणांचं कुटुंब. हो ना. कसं गेलं बालपण? बालपण माझं एकदम शांत होतं, अभ्यासात मग्न, अभ्यास करणे. बालपण शांत होतं म्हणजे आता लग्नानंतर अशांत झालंय का? नाही, पूर्वी मी असं एवढं बोलायचो नाही. आपल्या ह्याच्यामध्ये राहायचं, अभ्यास करायचा, घर एक घर, शाळा कॉलेज जे काय असेल ते. त्यानंतर लग्नानंतर मी ह्याच्यामुळे जास्त बोलका झालो. मग लग्न जमलं कसं? लग्न मग असं जमलं की हे बोललेलं की आपल्याला, कारण जसं त्या म्हणाल्या की दोन बहिणी दोघी जुळ्या, तेच प्रॉब्लेम झालेला आहे, दिसायला एकदम सेम. हा, मग ठरवलं कसं तुम्ही? मलाच कळत नव्हतं कोणाशी करायचं. आता ते म्हणले की यांच्या घरचे म्हणले की दोन्ही जुळे आहेत, तुम्हाला योग्य वाटेल ते बघा. हा, आता चॉईस होते दोन. तर विषय असे झाले, पुढे पुढे होत गेले. मग असं बोलले की तुम्हाला मोठ्या मुलीबरोबर करायचं आहे, आता ह्याच्यातली मोठी कुठली हा प्रश्न. मग काय केलं? मग मी हिला विचारायचो की बहिणीला, तुमच्या घरातली आहे ना ती? कारण कसं आमचं साठलोट पण आहे. अच्छा, हो का? म्हणजे तुम्हाला माहिती होतं कोण मोठी कोण छोटी? नव्हतं, आम्ही दोन वर्ष होती लग्नानंतर, पण तरी कळायचं नाही मोठं कोण आणि छोटं कोण. कधी समोर आले तर कधी डिफरन्शिएट करायलाच नाही व्हायचं, 10 वेळा विचारायला लागायचं नक्की मोठं कोण, मग खून करू का असं विचारायचं होतं. मी भावाला विचारायचे आपण खून करून ठेवूया का आपली बायको, कोण आहे, नाही तर बदली केली तर काय करायचं. मग तसं झालं ते, आणि त्यावेळेला मग हे आले ठरलं. पण आता तोच प्रश्न तरी की कुठली करायची, तोच मोठी कुठली छोटी कुठली. की मी म्हटलं आता जाऊ दे, मोठी असेल ते आपले करा आणि आपला विषय मिटवा. वाद नको, ती मोठी आहे तिच्यावर करा, है ना? ऑप्शन नव्हतं ना, सेम सेम दोघी. हा, आता काय सेम असल्या सेमच येणार आहे ना, असं डिफरेंशिएट असतं तर चॉईस असतं, काय प्रॉब्लेम आहे? सुरुवातीपासूनच प्रॉब्लेम करून ठेवला. मग एकदा मी पुण्याला तेव्हा होतो ना, स्टील मी पुण्यालाच होतो त्यावेळेला, तर म्हटलं हिचा वाढदिवस होता त्यावेळेला नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर मी म्हटलं आपण जाऊन एकदा कन्फर्म करून घेऊया. तर मी यांना सांगितलं मी एकटा जातो, मी तिथल्या तिथे जाऊन येतो. तर आम्ही डिनर केलं, सगळे बसलो इव्हिनिंगला डिनर वगैरे, सगळे बहिणी होते. हा, दोन्ही बहिणी, हिचे घरचे सगळेजण होते. आणि मला त्यांनी पण सांगितलं नाही कुठली आहे मोठी कुठली आहे. तुम्ही सेम कपडे घालून गेला होता दोघी? नाही, पण हा, पण यांनी असं काय जाणून दिलं नाही हे तुमच्या ह्याच्यावर करायचं असं. मग तर मग ते डिनर वगैरे झालं, बाहेर आलो लॉनच्या इथे, तर म्हणलं फोटो काढूया. आता फोटो काढायला मला प्रश्न कोणावर काढू? मग कोणावर काढला? मी चुकून मेहुणीच्या बाजूला जाऊन उभं राहिलेलो. आणि मग त्यावेळेला सगळे बोलायला लागले हो ही नाही तुमची, ही आहे. अरे देवा, मग काय केलं? मग आता काय, हाताला टॅग बांधून आला का? मम्मी नंतर आहे ना, मग थोडं बोलायला चालू केलं यांच्यासोबत. लग्न ठरल्यानंतर बोलायला चालू केलं, म्हणजे ऍटलिस्ट आवाजावरनं तरी समजली आपले. बरं, हे ज्या वेळेला जाऊन तिकडे उभे राहिले तुमची काय रिॲक्शन होती? काय नव्हती, मला तेच बघायचं होतं की ते ओळखतात का नाही मला म्हणून. मग बहिणीने काय खून केली हातावर? बांगडी घेऊन जायची, बांगडीची साईज हिने बांगडी घातली तर ही माझी बहिणी असं समजून घ्यायचं. पण चला, अशा तऱ्हेने झालं ते, झालं एकदाच बाब. तुमची बहीण कशी आहे? बहीण खूप अशी जिद्दी आहे. जिद्दी? हो, पाहिजे म्हणजे पाहिजे असं.
लहानपणाचं गेलंय की ऑक्टोबर महिन्यातच आमचे सगळ्यांचे बर्थडे, माझा 4, त्याचा 11, माझ्या आईचा 19. केक जरी कापायचा तर सगळे केक मीच कापणार लहानपणापासून. माझे हा त्याचा पण मीच कापणार, मग तू कापायचा. आणि कपडे सुद्धा मी लेडीजचे ड्रेस कधी घातले नाही. पप्पा पण मला शर्ट पॅन्टच आणायचे मुलगा म्हणून पहिला. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली? माझ्या लग्नाला 11 वर्ष झाली. काय हो कसं काय? छान सुंदर एकदम, म्हणजे थोडं नरम थोडं गरम असा करत करत सुंदर शांत संसार आतापर्यंत झालाय. तुम्ही काय करता? मी प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. कुठे राहता? वाशीला राहतो, नवी मुंबई येते. अच्छा, नवी मुंबई. हो हो. मग तुमचं कसं जमलं लग्न? माझे वडील लग्नासाठी स्थळ बघत होते. त्यांनी त्यांच्या एका मित्राला सांगितलेलं की मुलाचं लग्न करायचं वगैरे म्हणून, तर त्यांनी सुचवलं की वडिलांना की असं असं आहे नेरुळमध्ये एक स्थळ, तर तुम्ही बघा, तुम्हाला का तुम्ही या मुलीला बघा. तर वडील गेलेले ह्यांना बघायसाठी, आणि नंतर त्यांच्याकडून प्रस्ताव आला की म्हणजे मुला मुलीचा बघण्याचा प्रोग्राम करूया. मग तशा प्रकारे आमचं अरेंज मॅरेज ठरलं. तुम्ही किती स्थळं बघितली होती पूर्वी? 4. 4 हे चौथं. हे चौथं. मग आधीची 3 निवडायला पाहिजे होती असं कधी वाटतं का मनात? प्रश्न येतो. नाही नाही नाही, जे आहे ते बेस्ट आहे. हा बेस्ट बेस्ट. काय काय बेस्ट काय आहे? खूप आहे, म्हणजे ही खूप आत्मविश्वासी आहे, धाडसी आहे, डिसिजन मेकर आहे. खूप डिसि घरातले सगळे मोठे मोठे डिसिजन पण ही घेते, ते चांगलं आहे आमच्यासाठी. खूप सुंदर स्वयंपाक बनवते, घरातल्यांना व्यवस्थित सांभाळून घेते, जॉब पण व्यवस्थित हँडल करते. तुमच्यावर कधीच छोट्याही गोष्टीमुळे कधी चिडत नाही, त्याचं काय कारण आहे? रहस्य? चिडत नाही, ऍडजस्ट करून घेते. चिडते की चिडते? ओ मी चिडते. एका चिडत नाही मध्ये इतकं काय आलं ना की बघा, मी चिडते मी चिडते, कारण की मला वेळ नाही दिला की मला खूप राग येतो. मग मित्रांमध्ये जात राहतात सारखे, मग मला चिडायला होतं ना. मग काय करता तुम्ही? मग मी काय गप्पच बसते, जेवणच देत नाही त्यांना. मग जेवण असं करून ठेवायचं, आणि त्यांना स्वभाव आहे, ते हातानं काही घेत नाहीत. वाढलं मी वाढलं पाहिजे तरच जेवणार. मग ते वाढायचं, मग ते लाडीगोडी लावणार, मग मी जेवण वाढणार. अरे वा, लाडीगोडी कशी लावतात जरा सांगा, इकडे शिकवा. म्हणजे सासूबाईंना बोलायचंय काय? बोला बोला. ही तर माझी मुलगीच आहे, माझ्या भाऊजींची म्हणजे दिरांची मुलगी आहे. हे झालं पहिली गोष्ट. मला ती बघायला गेली तेव्हाच खूप आवडली. कोण? सुनबाई. म्हणजे माझ्या त्याच्यापेक्षा माझ्या जास्त मनात भरली. बर, पुढे तर मी काय बोलं ह्याच्या पप्पांना, मला ही मुलगी आवडलेली आहे खूप. म्हणजे ती दिसतानाच अशी दिसते की पुढे काहीतरी करून दाखवेल. बरोबर. तर मला पण अशा मुली फार आवडायच्या, सून म्हणून असाय. मी तिला सून तर कधी मानतच नाही, एका शब्दाने कधी बोलत नाही. ती जे करेल त्यात मी नेहमी सहभागी असते. आणि मुख्य म्हणजे याला आवड मित्रांची जास्त आहे घरातल्या. आता तेच मला प्रश्न पडला मी काय सांगू म्हणून. आणि ती खूप जिद्दी आहे, एखादी गोष्ट करायची ना तर ती याच्या अगोदर सगळं करते. बरं, मला सांगा तुम्हाला पहिला प्रश्न, तुमची सुनबाई, तुमची मंडळी आणि मुलगा, याच्यामध्ये जरा शांत कोणी राहायला पाहिजे? आमच्या मंडळीवर येते. सुनेबद्दल सांगा. सून एकदम शांत आहे, समजावून घेणारी आहे, आणि दुसऱ्याला पण समजावून सांगणारी आहे. फक्त काय चुकत असेल तर आमचंच चुकत असेल. Z5 ऍप डाउनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.